नमस्कार. लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या या भक्ती महोत्सवाचा आजचा हा शेवटचा दिवस आणि आज 18 जून मार्गावर जी महादिंडी चालू आहे त्याचा आनंद समस्त गोमंतकीय घेत आहे. आणि आज हरिभक्तीपरायण बाळू महाराज गिरगावकर यांचं कीर्तन आझाद मैदानावर चालू आहे. तिकडंही प्रचंड गर्दी आहे आणि भक्तिरसाचा जो आस्वाद आज गोमंतकीय घेत आहेत तो किरणजी ठाकूर यांच्या प्रेरणेतून. आणि त्यानिमित्तानं आज आम्ही सगळे विठ्ठलमय झालेलो आहोत. मी सुद्धा एक सूत्रसंचालक म्हणून या कार्यक्रमामध्ये माझी भूमिका वठवत आहे आणि विठ्ठल म्हणून या रंगमंचावरनं या भक्तिपीठावरनं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करतोय. मनापासून आनंद होत आहे या कार्यक्रमात सहभागी होताना. लोकांचे आशीर्वाद प्राप्त होत आहेत आणि सगळी मंडळी विठ्ठलमय झालेली मलाही दिसत आहे, याचाही आनंद आहे. तेव्हा समस्त गोमंतकीयाने भक्तिमार्गाचा अर्थ समजून घ्यावा आणि भक्तिमार्गावरनं आयुष्यामध्ये शांती समाधान यांचं जे आपल्याला ब्रीद प्राप्त होतं त्याचा लाभ करून घ्यावा हाच संदेश या भक्ती महोत्सवातून येत आहे. तेव्हा समस्त गोमंतकीयाने अशा भक्ती महोत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी नम्र विनंती आहे. 4 दीस हांगासर कितलेशेच विविधांगी कार्यक्रम जाले. दशावतारी नाटक जाले, अनेकांचे गायन जाले, भजन जाले, सगळे गोंयकारच आमचे कलाकार. आणि आयज जाता तो प्रोग्राम साखळीच्या के.ब. हेडगेवार ह्या हायस्कूलच्या सुमार 100 भुरग्यांचो संस्कृती गाज गोंयच्या संस्कृतीचेर अतिशय सुंदर असो हो कार्यक्रम आता थोड्या वेळान सुरू जाता. आणि आज हे जे कीर्तन आता जे चालू आसा ते बाळू महाराज गिरगांवकर ज्याचे अख्ख्या महाराष्ट्रात 45 लाख फॉलोवर्स आसा. अशा पद्दतीचे कीर्तन वारकरी संप्रदायाचे कीर्तन गोंयच्या लोकांक आमकां खबर आसा. नारदीय कीर्तन परंपरा, नारदीय कीर्तन परंपरेन एकटोच कीर्तनकार उबो रावता आनी ते कीर्तन करतात. पूण हे जे कीर्तन आसा हांगा अख्खे व्हडलो एक ग्रूप आसता आनी ह्या ग्रुपा तर्फे हे कीर्तन जाता. मदलो कीर्तनकार आसता तो बरीचशी म्हायती दिता. सायडीक विणा वादन करपी आसा
तेचे पुजन आसता तोय कितें कितें गावन बीन दाखयता आनी अतिशय सुंदर अशा पद्दतीचें विवेचन आसता हे महाराष्ट्रांत म्हणा किंवा गोंयांत सुद्दां ही लोककला परंपरेच्या अंतर्गत ह्या वारकरी संप्रदाय किर्तनाचो समावेश जाता. आज तुम्ही पळयलें आसतलें मोठ्या प्रमाणात गोंयांतल्या वेगवेगळ्या भागांतसून ग्रामीण भागांतल्यान सामके 70च्या पासून ते काणकोण पर्यंतच्या अनेक भागांतल्यान 32 दिंड्यो पणजेन आयिल्ली आसा आनी सरस्वती मंदिर इमारतीच्या फुड्यान हांगासर रिंगणूय जाला आणि मोठ्या उत्साहात कितलेशे युवा कलाकार भितून सहभागी जाले हे तेतून चड वैशिश्ट्य आसा. ही लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटीन जी दिंडी स्पर्धा आयोजीत केल्ली आसा हेका गोंयच्या लोकांनी सामको उत्स्फूर्त असो प्रतिसाद दिला. आज मोठ्या प्रमाणात लोक मुद्दाम ही दिंडी पळोवपाक देखील आयिल्ली आसा. हातूंतल्यान आमच्या गोंयच्या संस्कृतीचें यथार्थ अशें दर्शन राजधानी पणजीच्या मुख्य रस्त्याचेर आज लोकांक पळोवपाक मेळ्ळें.